नमस्कार, अमेरू किचनमध्ये स्वागत आहे। आज आपण बघूयात जिनी डोसा। डोसा बॅटर घेतलेला आहे आपण इथे डोसा बनवून घेऊयात। बटर टाकूयात 1 चमचा। इथे आपण चिरलेल्या भाज्या टाकणार आहोत। कोबी, ढबू मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, शेजवान चटणी अर्धा चमचा, पावभाजी मसाला पाव चमचा, मीठ चवीनुसार आणि सॉस 1 टेबलस्पून। हे आपण थोडं मिक्स करून घेऊया। आपण हे भाज्यांना हलके स्मॅश करून घेऊया। हे झालेलं आहे, आपण हे चमच्याने स्प्रेड करून घेऊया सगळीकडे। चीज टाकूयात। आपण लो फ्लेम वरती 2 ते 3 मिनिटं याला होऊ देऊया। आपला डोसा कुक झालेला आहे, आपण हे रोल करून घेऊया। कट करून घेऊयात आपण। बाहेरून क्रंची आतून चीजी टेस्टी डोसा आपला तयार झालेला आहे। तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, अमेरू किचनला सबस्क्राईब करा। थँक्यू।